मी वृषाली नरसगौडा, वृषराज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नवरात्री स्पेशल नवदुर्गा ह्या सिरीजमध्ये आज आपल्या सोबत आहेत बेळगावच्या डॉक्टर नीता दौलतकर. त्यांची थोडक्यात ओळख करून द्यायची म्हणजे एम ए इन हिंदी अँड मराठी, PhD होल्डर, वर्किंग ॲज अ लेक्चरर ॲट धारवाड कर्नाटक युनिव्हर्सिटी, आणि सगळ्यात विशिष्ट ओळख म्हणजे त्या एक उत्तम लेखिका आहेत, आणि त्याहूनही एक विशिष्ट ओळख म्हणजे ते रेकी ग्रँड मास्टर आहेत, माझ्या रेकीच्या गुरु आहेत त्या, ज्यांच्याकडनं मी रेकी शिकले. तर आज बाकी इतर गोष्टी आपण त्यांच्याच कडनं चर्चेमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मी असं ऐकलं की तुमचा PhDचा विषय थोडा वेगळा आहे, तर सगळ्यात आधी आम्हाला तुमच्या PhD बद्दलच जाणून घ्यायला आवडेल. सगळ्यात पहिला तुम्हा सगळ्यांना माझा नमस्कार. तर मला स्त्रीवरती PhD करायची होती, कारण खूप सारे विमर्श आहेत. स्त्री विमर्श आजकाल जोरात चाललेला आहे, तो पूर्वीपासूनच चाललेला आहे आणि आजकाल जरा जास्त जोरात चाललेला आहे. मग ठरवलं की PhD करायची तर स्त्रीवरती करूया. तर माझ्या ज्या मॅडम आहेत, मुम्मी गटी मॅडम म्हणून, तर त्या म्हणाल्या की सगळेजण आजकाल विमर्शवरतीच करायला लागले, तुम्ही काहीतरी वेगळा विषय निवडा. मग मला वाटलं की चला आपण लोकसाहित्यावरती करूया, कारण लहानपणापासून मी आईकडून खूप साऱ्या गोष्टी ऐकलेल्या होत्या, खूप गाणी ऐकलेली होती. आमच्या परसात एक नाना होते, तर ते पण मला लहानपणी अगदी आपल्या असं मांडीवर बसून खूप वेगवेगळ्या गोष्टी सांगायचे, कथा सांगायचे, गीतं ऐकवायचे. मग मला वाटलं की नाही, आपण लोकसाहित्यावरतीच करूया, कारण आपला प्रत्येक श्वास हा लोकसाहित्याला बरोबर घेऊनच चाललेला असतो. आजकाल आपण जे काही संस्कार वगैरे जे करत असतो त्याच्यात लोकगीतांना खूप मोठं महत्व दिलेलं आहे. म्हणून मग ठरवलं की लोकसाहित्यावरतीच करायचं. आणि माझं MA मराठी आणि हिंदी या दोन्ही भाषात झालेलं असल्यामुळे मी ठरवलं की चला आपण तुलनात्मक अध्ययन करूया. आणि मग मराठीची लोकगीतं, मग हिंदी म्हणजे काय, फक्त एक हिंदी भाषा नाही आहे, त्याच्या अनेक बोली आहेत. वेगवेगळ्या प्रांतात तुम्ही जसजसं जाल त्या भाषेत फरक येत जातो, रीतीरिवाजामध्ये फरक येत जातो. म्हणून मग म्हटलं की प्रत्येक ठिकाणचं जे काही हिंदीच्या ज्या वेगवेगळ्या बोली आहेत त्याच्यावरती आपण PhD करूया. आणि खूप साऱ्या हिंदीच्या बोलींमधले लोकगीतं मी घेतलेली आहेत, त्यामुळे तिथली एक संस्कृती कळायला तो एक मार्ग झाला. लोकसाहित्य खूप छान संस्कृती आहे आपल्या भारतात, एकतामध्ये अनेकता आणि अनेकतामध्ये एकता जी आहे ती मला तिथं पाहायला मिळाली. खरंच याच्यातनं आपल्याला ही आपला देश काय आहे खरंच त्या साहित्यामधनं आपल्याला समजतो. आणि ह्यांची ओळख करून देताना मी आणि एक अशी ओळख करून दिली की ह्या एक उत्तम लेखिका आहे. तर आपला लेखनही जरा थोडा वेगळ्या पद्धतीचा आहे, विषय वेगळे आहेत. तर आता थोडं आपल्या लेखनाविषयी थोडं सांगा. आणि मला त्यांनी लिहिलेली पुस्तकंही इथे आणलेली आहेत, ती पण आमच्या प्रेक्षकांना दाखव. सगळ्यात पहिलं माझं पुस्तक जे होतं रेकी बद्दल, कारण रेकी म्हणजे माझा श्वास आहे. तर मला वाटलं की चला आपण रेकी बद्दल लिहूया. तर हे पुस्तक मी रेकीचं लिहिलं. आणि म्हणजे सर्वसामान्य लोकांना रेकी काय आहे हे माहिती व्हावं हा ह्या पुस्तकाचा उद्देश होता. माझा दुसरा हे जे पुस्तक आहे लोकसाहित्य, म्हणजे हा माझा PhD थेसिस जो मी लिहिला त्याच्यावर आधारित हे पुस्तक आहे. परत म्हणजे आम्हाला खूप सारे नॅशनल इंटरनॅशनल सेमिनार्स अटेंड करावे लागतात आणि आर्टिकल लिहावे लागतात, तिथं ते वाचावे लागतात, त्याच्यावर चर्चा होत असते. तर ते जे मी काही आर्टिकल्स लिहिलेले होते ते सगळे मी ह्या पुस्तकात एकत्रित केलेले आहेत. हे माझे नॅशनल इंटरनॅशनल सेमिनार्सचे आर्टिकल्स आहेत. परत हे जे आहे बाल युवा वृद्ध विमर्श वगैरे, तर काय आहे की हा इकडचा जो भाग आहे तो अहिंदी प्रदेश आहे आणि इथल्या खूप साऱ्या लोकांना जे हिंदी विषय घेतात, हिंदी MA करतात, PhD करतात, त्यांना लिहायचं असतंय, तर ते प्रकाशित होण्यासाठी त्यांना साधन नसतंय, कारण अहिंदी प्रदेश असल्यामुळे इथं जास्त काही पत्रिका तुम्हाला पाहायला मिळत नाही आणि उत्तर भारतात ह्या लोकांना जास्त चान्स मिळत नाही. मग मी ठरवलं की चला ह्या लोकांना आपण एकत्रित करावं आणि हिंदी मधून त्यांचे विचार जे त्यांनी प्रकट केले आहेत ते लोकांच्यापर्यंत पोहोचावेत. म्हणून मी काही पुस्तकं संपादित केले, त्यातलं हे एक पुस्तक आहे. परत हे नवविमर्श नवचिंतन हे एक पुस्तक आहे. परत हे सगळ्यात पहिला आहे साहित्यश्री आणि साहित्य संसृष्टी, हे ही माझी पुस्तक आहेत.
परत तर दोन पुस्तक आहेत ती माझी धारवाडला आहेत. ओके. तर अशी ही माझी एकूण पुस्तक आहेत संपादित आणि मी स्वतः लिहिले. शिक्षणामुळे मुली पुढे येतात, पुष्कळशा मुली येतात. खरं त्यांचा मुख्य हेतू शिक्षणाचा असतो, एक तर चांगला नवरा मिळवावा आणि दुसरी गोष्ट सर्व्हिस करावी. म्हणजे सर्व्हिस कशासाठी, तर एक पैसा मिळवायचा एक साधन आहे, एक माध्यम आहे. खरं त्या पुढेही जातात, आपापल्या क्षेत्रात जातात. खरं त्या विचारांनी किती प्रगल्भ होतात हा एक विचार करायचा मुद्दा आहे. कारण तुम्ही शिक्षण जेव्हा घेता, आपल्या पूर्वजांनी मुलींना का शिकवायचं ठरवलं की त्यांनी स्वतंत्रपणे विचार करावा, त्यांनी पुढे जावं, हा त्यांचा हेतू होता. मुली पुढे चालल्यात म्हणजे 50% ते काम झालेलं आहे. खरं जी विचारात जी प्रगल्भता हवी ती अजून आलेली नाही आहे आणि ती आणणं खूप जरुरी आहे. आणि फक्त डिग्री मिळवणं हा हेतू असू नये, आपण आपल्या क्षेत्रात सखोल ज्ञान मिळवावं हे फार महत्वाचं आहे. ते काम इथं होत नाही. फक्त तुम्ही एक्झाम द्यायची, त्याच्यात चांगले मार्क्स मिळवायचे, आणखीन झालं म्हणजे एक डिग्री मिळते. खरं ज्ञान किती मिळतंय त्या म्हणजे शिक्षण फक्त डिग्री मिळवण्यासाठी, एक सर्टिफिकेट हातात मिळवण्यासाठी तुम्ही घेऊ नका. तर आज ज्ञान मिळवण्यासाठी तुम्ही मुलींनी शिक्षण घ्या, ते जास्त गरजेचं आहे. परत एक विशिष्ट एक प्रश्न मला तुम्हाला असा विचारा असं वाटतो की एम ए PhD हा इथपर्यंतचा प्रवास, ह्या प्रवासात तुम्ही रिकी ह्या विषयाकडे कसं वळला, त्याची आवड तुम्हाला कुठे आणि कशी निर्माण झाली? मी लहानपणापासूनच मला जरा एक अध्यात्माची ओढ होती. माझा एक मामी भाऊ आहे विनोद पावशे म्हणून, तर तो मला नेहमी पुस्तक आणून द्यायचा, ती अध्यात्मातली असायची आणि ते मी वाचायची आणि मला म्हणजे ते वाचता वाचता मी स्वतःला विसरून जायची. आणि ती जी शांती मिळायची मला, म्हणजे आपोआप तिथं मेडिटेशन व्हायचं ते, आणि ती जी शांती मिळायची, तर त्यामुळे नकळत आपण सगळे अध्यात्माकडे ओढलेलेच असतो. बघा, देवाजवळ आपण उभा राहून नमस्कार करतो, डोळे झाकतो, काही मिनिट आपल्याला तिथं मनाला शांती मिळत असते. म्हणजे लहानपणापासूनच आपल्याला संस्कार केले गेलेले असतात, फक्त त्याला पुढे नेणं हे आपल्या हातात असतं. आणि थोडंफार पुढे मी त्याच्यात गेले, जाऊ इच्छिते अजून खूप काही पुढे. रेकी हा असा म्हणजे एक सर्वसामान्यांमध्ये असा समज आहे की हे स्पिरिच्युअल काही जे वेज आहेत की ते आता कशाला करायचे, हा काळ आपला संसारात रमायचा, नोकरी करायचा, हे सगळं रिटायरमेंट एज मध्ये करावं लोकांनी, हे ज्या वेळेला करण्यासाठी काहीच उरलेलं नसतं त्या वेळात करावं. इव्हन माझाही अनुभव आहे, ज्यावेळेला मी काही मेडिटेशनचे कोर्सेस केले किंवा रेकी शिकत होते, ज्यावेळेला मी काही जणांना सांगत होते की मी असं असं करते, तर अक्षरशः काही लोक हसायची की हे काही वय आहे का तुझं हे करायचं, हे सगळं नंतर आरामात करायचं का. पण खरं ह्या हा पॉइंट धरून तुम्ही काय सांगू इच्छिता की हे ह्या माध्यमाकडे लोकांनी खरंच उतरत्या काळात वळावं, खरंच ज्या वेळेला हात पाय आपले सळत धडधकट असतात चालू व्यवस्थित त्यावेळेला वळावं. वेगळ्या विषयाकडे जाते मी. आपल्याला सांगितलं जातं की ज्ञानेश्वरी जी लिहिलेली आहे ती 16 वर्षी लिहिलेली आहे ज्ञानेश्वरांनी. खरं ते म्हणे आपण म्हातारपणी जाऊन ती वाचावी का? जो मुलगा 16व्या वर्षी ज्ञान सगळं देतोय तुम्हाला, ते तुम्ही म्हातारपणी जाऊन का वाचणार? आणि एक तरी ओवी अनुभवावी. अनुभव केव्हा घ्यायचे असतात? तरुणपणात घ्यायचे असतात. कारण आपल्याला त्या अनुभवानी शहाणपण आहेत आणि त्या शहाणपणावरून आपण आपला
जो मार्ग आहे आयुष्याचा तो व्यवस्थित चालावा म्हणून आपण हे अनुभव घ्यायचे असतात. दुसरी भगवद्गीतेबद्दल पण असंच सांगितलं जातं का, त्याच्यात त्याच्यातलं जे ज्ञान योग आहे, कर्म योग आहे, भक्ती योग आहे. आणि आजकाल बघा भक्ती म्हणजे आपलेपणा जो आहे एखाद्या विषयी तो आता किती जणांच्या उरलेला आहे. जर तो योग भक्ती योग किंवा भगवद्गीता जर तुम्ही अगोदर वाचली तर आज आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवायची पाळी येणार आहे. कारण त्यांच्याबद्दल जे प्रेम आहे आणि भक्ती म्हणजे काय, प्रेमाचा अत्युच्च पॉइंट झाला तो, तेव्हा ती भक्ती होते. तर निदान प्रेम तरी निर्माण होईल आई वडिलांच्या बाबतीत. तर हे जे आहे ज्ञान ते आपण अगोदरच घ्यायला पाहिजे, तर आपण पुढे जाऊ शकतो. दुसरी गोष्ट तुम्ही काय म्हणाला, हा की म्हणजे त्याच्यातच हे उत्तर आलंय की आपण अनुभव घ्यायला पाहिजे. आता स्पिरिच्युअलिटी म्हणा, तर ह्याच्यात पण आपलं जे शरीर आहे ते एनर्जीनं बनलेलं आहे. तर ती एनर्जी जेव्हा डिस्टर्ब होते त्यावेळेला आपल्याला त्रास सुरू होतात, मनशांती बिघडते. आणि आजचे जे धकाधकीचं जीवन आहे त्यावेळेला तर तुम्हाला एनर्जीची खूप जरुरी असते. तुम्ही कुठलाही कोल्ड्रिंक घ्या किंवा आणि काहीतरी घ्या, गोळ्या खा, ह्यानं तुम्ही तुमच्या शरीरावर अत्याचार करता, अन्याय करता. कारण त्याला तुम्ही अनेक रोगांचा आहार बनवता. तर ते होऊ नये आणि व्यवस्थित जी एनर्जी आपली मुळात आहे त्या एनर्जीशी त्याचा संबंध घडवून आणावा. म्हणून आपल्याला हे सगळं काही शिकणं खूप जरुरी आहे. रेकी असेल, मेडिटेशन असेल, हे तुम्हाला अगोदर शिकणं जरुरी आहे. मार्ग कुठलाही निवडा, पण एक स्पिरिच्युअल मार्गात म्हणजे उतरत्या वयात न जाता, कारण बालपणापासून ह्याची गरज आहे. हो हो, माझ्याकडे अगदी लहान लहान मुलं सुद्धा रेकी शिकून गेली आहेत. 80 वर्षाच्या आजीबाईनी पण रेकी शिकलेली आहे. म्हणजे नाही खरंच रेकी मीही शिकलेले आहे. मला वाटतं आय थिंक 10 वर्ष होऊन गेले मी रेकी शिकले ह्यांच्याकडे, आणि अनुभव खरंच खूप चांगले आहेत. अगदी अगदी प्रत्येक दिवसात मला रेकीचा अगदी भरपूर फायदा होतो. तर आज जसा आता हा विषय काढलाय आणि जसं आज आपलं हे महिला स्पेशल होईल, तर रेकी बद्दल थोडक्यात सांगा आणि ह्याचा आपण स्त्रिया जास्त योग्य पद्धतीने ह्याचा कसा उपयोग करून घेऊ शकतो ते थोडक्यात सांगा. तर आज स्त्री फक्त घर सांभाळत नाही तर तिचं करिअर असतं, ती बाहेरचं जग पण सांभाळते, घर पण सांभाळते, आणि त्याच्यामध्ये तिची पुष्कळ ओढाताण होते. मुलांनाही बघावं लागतंय, सासू सासऱ्यांना बघावं लागतंय, घरच्या लोकांना बघावं लागतंय, स्वयंपाक पाणी करावं लागतं, बाहेर पण जाऊन काम करावं लागतंय. मग ह्याच्यात तुमची एनर्जी काय करत होते, ती म्हणजे खर्च होत असते. तर ती एनर्जी पुन्हा मिळवण्यासाठी आपल्याला रेकी शिकणं जरुरी आहे. जी व्यक्ती रेकी शिकते तिला म्हणजे कंटाळा कधीही येणार नाही, तिच्यात उत्साह असा भरून राहिलेला असतो. 4 तास जरी काम करून थकणारी बाई जर रेकी शिकली, ती 8 तास जरी तिला काम केलं तरी ती थकणार नाही. म्हणजे तुमच्या ती एनर्जी सतत मिळत राहते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचं मन शांत राहतंय. आणि मन शांत नसेल तरच घरात म्हणजे कुठे जा तुम्ही त्रास व्हायला लागतो माणसाला. की काय म्हणतात त्याला, की माणूस म्हणजे जरा चिडचिडा व्हायला लागतोय. जर तुम्हाला जर मनशांती मिळाली तर चिडचिडे पण कमी होईल. आणि आज चिडचिडेपणामुळे तुमचे लोकांशी संबंध दुरावत असतात ते दुरावणार नाही. म्हणून रेकी शिकणं खूप जरुरी आहे मनशांतीसाठी आणि एनर्जी मिळवण्यासाठी. आणि स्त्रियांनी शिकणं तर अगदी जरुरी आहे, कारण त्यांना तर त्याची फार जरुरी असते. रेकी हा ऍक्च्युली असा विषय आहे की तो एका प्रश्नात न संपणारा आहे. ह्याविषयी सविस्तर माहितीसाठी मी एक मॅडम बरोबर एक व्हिडिओ लवकरच खरंच करूया ह्याच्यावर. तर जसं आज आपण स्त्रियांचं शिक्षण आणि एक स्पिरिच्युअल मार्ग ह्याविषयी तुम्ही आज थोडक्यात आपल्या आजच्या स्त्रियांना तुम्ही काय मेसेज द्याल आजच्या व्हिडिओमध्ये? काय नाही, शिक्षण घ्यायचं असेल तर ते सखोल ज्ञानासाठी घ्या, फक्त डिग्रीसाठी घेऊ नका. आणि त्या ज्ञानाचा उपयोग तुम्हाला खरंच पदोपदी होत असतो. म्हणून असं म्हटलं जाते नी की पुस्तकही आपले खरे गुरु आणि खरे मित्र असतात. तिथून खूपसं ज्ञान मिळतंय आणि जीवनात तुम्हाला कुठेही अडायला होणार नाही. आणि स्पिरिच्युअलिटी मध्ये जे तुम्ही काम करता ती एनर्जी तुम्हाला मिळत राहायला पाहिजे. आणि इथं काय की माणूस नेहमी दुसऱ्या गोष्टींच्या बद्दल जास्त विचार करतोय. स्पिरिच्युअलिटी मध्ये आपण आपला विचार करतोय. स्पिरिच्युअलिटी म्हणजे काय, अध्यात्म. अध्यात्म म्हणजे काय, अध्ययन आत्म्याचं. आपण आत्म्याला किती ओळखतो? आता तुम्हाला जर मी विचारलं तुम्ही कोण आहात, तुम्ही काय सांगणार?
आपण फक्त आपलं नाव सांगतो, आपलं नाव सांगतो, आपण ते नाव आहोत काय नाही, मी आत्मा आहे आणि त्याच्यानंतर मी प्रत्येक जन्मात एक वेगवेगळं शरीर घेऊन येते, तर माझी जी आत्म्याची ओळख आहे ती कायम आहे. तर त्या आत्म्याला आपण ओळखणं जरूर आहे आणि आपण आपलं पाप पुण्य, कारण आपण जे मानतो ते भारतीय संस्कृती आहे, ती पुनर्जन्म मानते, कर्मयोग मानते. तर आम्ही जे पाप करू पुण्य करू ते असं म्हटलं जातं की आपण ते फेडायला पुन्हा येतो, मग ते चांगलं असो किंवा वाईट असो. तर त्याच्यासाठी जेव्हा आपण अध्यात्माकडे वळू, न कळत आपल्यामध्ये सहिष्णुता यायला लागते, एकमेकांच्या बद्दल प्रेम वाटायला लागते. म्हणजे तुम्हाला असं वाटणार नाही की प्रत्येक व्यक्तीबद्दल असा दुराभाव नाही येणार, काय माहिती त्यांनी केलेलं कर्म मलाच भोगायचंय. तर चला आपण चांगलं काम करूया म्हणजे आपल्याला त्याचं फळ सुद्धा चांगलं मिळेल. त्याच्यासाठी अध्यात्म शिकणं खूप जरुरी आहे. तर आज मॅडमने इतकी सुंदर माहिती, एवढं सुंदर गाईड केलं. मेन स्पिरिच्युअलिटी हा जो विषय, हा कॉन्सेप्टच बऱ्याचशा लोकांच्या आयुष्यात आजकाल नसतो, तर ह्याबद्दलही इतकं सुंदररित्या गाईड केलं. ऍक्च्युली मॅडम इतक्या बिझी असतात, त्या ऍक्च्युली धारवाडला असतात, त्यांना फोन करून त्यांनी खास आपल्या ह्या युट्यूब चॅनलच्या इंटरव्ह्यूसाठी वेळ दिल्याबद्दल मॅडमचे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. आणि तुम्ही हे नवीन कार्य जे करायला ते सुद्धा खूप छान आहे, त्यासाठी मी तुम्हाला सुद्धा तुमचे सुद्धा आभार मानते आणि देवाजवळ प्रार्थना आहे की तुम्हाला याचं खूप यश मिळेल. थँक्यू सो मच.